शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 23 जून रोजी होणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या भूमिपूजनासाठी सिंधुदुर्गात येत असून गेले अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. यावेळी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक मंत्री महोदय या कार्यक्रमासाठी येणार असून पक्षप्रमुखांच्या स्वागतासाठी शिवसैनिक सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं हा महामार्ग केंद्रबिंदू ठरणार असल्यानं जिल्हावासियांनी सुद्धा उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत केलं. मुंबई महामार्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्वाचा टप्पा आहे आणि आज मुंबई महामार्गाचं चौपदीकरणाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कामाचं भूमिपूजन शिवसेनाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व नितीन गडकरी यांच्या कुणामध्ये शुक्रवारी होत आहे. खऱ्या अर्थाने या विकास कामामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने शिवसेनेवर विश्वास दाखवला आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर खासदार रावसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने पाठपुरावा करून हा मार्ग माझा प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात होत आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याने या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर उद्योजकसुद्धा गेल्या वर्षभराच्या कालावधीनं पुन्हा एकदा जिल्ह्यात येत आहे. त्यामुळे त्यांच्या समोरसाठी शिवसेना कातरतेने वाट बघत आहे आणि त्यामुळे उद्योजकांचं स्वागत हे मोठ्या जल्लोषात या विद्यार्थ्याने करणार आहोत. खरं तर गेल्या पावसाळ्यामध्ये या रस्त्याची दुरवस्था झाली होती. पावसाळ्यानंतर काही प्रमाणात जवळजवळ 60-70 लाखाचा निधी या रस्त्यासाठी खर्च करण्यात आला आणि त्यानंतर रस्ता काही प्रमाणात पूर्वत झाला, परंतु विधानसभेमध्ये आम्ही सातत्याने आवाज उठवला आणि त्यानंतर हा रस्ता ज्या बांधकाम कंपनीने हा रस्ता करण्यासाठी घेतला त्यांच्याच ताब्यात आणि त्यांनी तो मेंटेनन्स ठेवा आणि योग्य पद्धतीने मेंटेनन्स ठेवा असं या ठिकाणी विधानसभेत चंद्रकांत पाटलांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे. आणि सातत्याने एप्रिलपासून आम्ही बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही सातत्याने संपर्क होतो की हा रस्ता पावसापूर्वी आपण तयार करा, पावसापूर्वी रस्ता तयार केल्यानंतर त्या रस्त्यावर कट्टे पडणार नाहीत किंवा अपघात होणार नाहीत. म्हणून दुर्दैवाने या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं, त्यानंतर कंपनी ठेकेदारांनी सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि निश्चितपणे कालच आम्ही त्यांना 2 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि जर हा रस्ता 8 दिवसात व्यवस्थित न झाला आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्थित झाला तर निश्चितपणे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहोत आणि त्या ठेकेदार कंपनीला सुद्धा या संदर्भात शिवसेनेच्या वतीने आम्ही जाब उचलणार आहोत.